नीता सुरवैत व्लॉग्स चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राईब करा। गोकुळाष्टमी जवळच येत आहे। गोकुळाष्टमीला प्रत्येक कोकणस्थ घरामध्ये आंबोळ्या, शेगलाची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबार नैवेद्य म्हणून केलं जातं। तेच एक आज या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे। तर चला शिकूया। सुरुवात करूया आंबोळ्यांपासून। इथे मी हे 4 पेले तांदूळ घेतले आहेत। तांदूळ तुम्ही तुमच्या घरातला कोणताही घेऊ शकता। जेवढे तांदूळ असतील त्याच्या पावभाग आपल्याला घ्यायची आहे उडदाची डाळ। उडदाची डाळ जेवढी असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात घ्यायची आपल्याला चणा डाळ। आता हा अर्धा पेला मी चणा डाळ घेतली आहे आणि अर्धा पेला मी घेतले आहेत पोहे आणि 1 छोटा चमचा मेथी घेतली आहे। आता उडीद डाळ, चणा डाळ, मेथी, पोहे हे 4 जिन्नस मी एकत्र केले आहेत। स्वच्छ धुवून घेतले आहेत। 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवायचे आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये हे घेत आहे मी। जेवढे भिजतील तेवढं पाणी याच्यावरती राहू द्यायचं आहे। तांदूळ ही 2-3 पाण्यातून मी स्वच्छ धुतले आहेत आणि हे 8 ते 9 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचे आहे। 8 ते 9 तासानंतर आता आपल्याला वाटण करायचं आहे। सगळ्यात पहिले तांदूळ वाटून घेतले आहे। तांदूळ एकदम असे बारीक पेस्ट झाली पाहिजे असे वाटायचे आहेत तुम्हाला। तांदूळ जर चांगले भिजले असतील 8-9 तास तर चांगली पेस्ट बनते। असेच मी सर्व वाटण वाटून घेतले आहे। आता चणा डाळ, उडीद डाळ, पोहे हे वाटून घेतले आहे मिक्सरला। हे बघा, आता हे सर्व मिश्रण आपण तांदळाच्या पिठामध्येच मिक्स करणार आहोत। सर्व मी चणा डाळ ही वाटून घेत आहे। आता सर्व हे मिक्स करूया आपण चमच्याच्या सहाय्याने। हे बघा, असं आपलं बॅटर बनलं पाहिजे। एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही। आणि ह्याच्यामध्ये पीठ आंबवण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे एक कांदा मधोमध कापून मी ठेवला आहे। आता ह्याला आपण कुकरचं झाकण लावून ठेवून देऊया 8 ते 10 तासासाठी। 8 ते 10 तासानंतर हे बघा, पीठ मस्तपैकी आलं आहे। असा तुम्ही कांदा कापून ठेवला तर पीठ मस्त गरगरीत येतं। आता हा कांदा आपण काढून घेऊया। हा टाकायचा नाही, ह्याचा एक दुसरा वापर आपण करणार आहोत, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि व्यवस्थित सर्व हे ढवळून घ्यायचं आहे। पीठ आपलं चांगल्या प्रकारे आंबलं तर आपल्या आंबोळ्या असतात ते एकदम मऊ, लुसलुशीत, हलक्या मस्तपैकी होतात। त्याच्यामुळे माझी ही टिप लक्षात ठेवा। पीठ कधीही आंबवताना एक कांदा कापून त्याच्यामध्ये घाला आणि तो कांदा आहे याचा आपल्याला नंतरही वापर होणार आहे। आता हा कांदा जो आहे तो मी स्वच्छ धुवून घेणार आहे, थोडा पुसून घेणार आहे आणि त्याला सुरी टोचून असं हे ग्रीस करण्यासाठी त्याचा वापर करणार आहे। तर तवा चांगला गरम लागतो, ह्याला निर्लेपचा किंवा भिड तुम्ही वापरू शकता। आणि छोट्या मोठ्या हव्या तशा आकाराच्या आंबोळ्या इथे आपल्याला करायच्या आहेत। पूर्ण सुकल्यावरच आपल्याला हे परतायचं आहे। आंबोळी आता आपण परतूया। बघा, पूर्ण सुकली आहे। एका बाजूने पूर्ण सुकली तर दुसऱ्या बाजूने जास्त वेळ लागत नाही शेकायला। आंबोळ्यांचं प्रमाण मी तुम्हाला सांगते। जेवढे तांदूळ असतील ना त्याच्या पाव प्रमाणात तुम्हाला घ्यायची असते उडीद डाळ आणि उडीद डाळ जेवढी असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात तुम्हाला घ्यायची आहे चणा डाळ। मग 1 मूठ तुम्ही पोहे घ्या, 1 चमचा किंवा अर्धा चमचा जसे तुमचे तांदूळ असेल तशी मेथी घ्या। मग बघा तुमच्या कशा आंबोळ्या मस्तपैकी होतील। अशाच प्रकारे आपण सर्व आंबोळ्या काढून घेणार आहोत। प्रत्येक वेळी तव्याला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने। पूर्णपणे सुकलं तरच आपल्याला परतायचं आहे। हे बघा, मस्तपैकी आपल्या आंबोळ्या तयार होत आहेत। अशाच आपण सर्व आंबोळ्या करून घेऊया। मस्तपैकी बघा, मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार झालेल्या आहेत। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। चला आता शेगलाची भाजी बनवूया। शेगलाच्या भाजीची फक्त पानं आपल्याला लागतात। जर कोवळे असतील तर देठासकट थोडी चालेल, नाहीतर सर्व जून जे देठ आहे ते काढून टाकायचे आहेत। आता हे कोवळं आहे म्हणून मी घेतलं आहे, नाहीतर नुसती पानं घ्यायची आहेत। जून देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत। आता हे स्वच्छ धुवायचे आहेत। स्वच्छ धुवून मी चिरून घेतली आहे। पातेल्यामध्ये चांगलं तेल गरम केलं आहे 1 चमचा। 1 मोठा कांदा घातला आहे बारीक चिरून। मिरची आणि जिरं या 3 वस्तू तेलात चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत।
आता मी झाकण लावून वाफ काढत आहे। तर वाफ काढल्यानंतर घालायची आहे भाजी आपली जी चिरून ठेवलेली आहे आपण ती, आणि चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला। कोणतीही पालेभाजी असते ही शिजताना कमी होऊन जाते, बघा किती कमी झाली आता भाजी। तर परत याला 5 मिनिटं आपण वाफ देऊया। 5 मिनिटानंतर परत मी हे व्यवस्थित परतून घेणार आहे आणि याच्यामध्ये आता टाकलं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे। परत आपण झाकण लावून वाफ काढूया। पाल्याची भाजी ही वाफेवरच शिजवावी लागते, त्याच्यामुळे चांगली वाफ आली पाहिजे भाजीला। ही बघा भाजी चांगली शिजत चालली आहे। आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे खोबरं। पाल्याच्या भाजीत मेन असतो कांदा आणि खोबरं भरपूर। तर मस्तपैकी आता ही शेगलाची भाजी आपली तयार होणार आहे। परत आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया 5 मिनिटासाठी, चांगली वाफ देऊया। आपली शेगलाची भाजी सुद्धा आता तयार झाली आहे। आता वळूया काळ्या वाटाण्याच्या सांबाराकडे। काळे वाटाणे 7-8 तासासाठी भिजत घालायचे आहेत। इथे 1 पेला काळे वाटाणे घेतले आहेत। काळे वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत। 7 ते 8 तासानंतर आता हे आपल्याला उकडवायचे आहेत। चिमूटभर मी टाकली आहे हिंग, 1 टमॅटो बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे मी, ती ह्याच्यामध्येच घालायची आहे। आता घालायची आहे हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे। जर कधी तुम्ही वाटाणे असे भिजत घालायला विसरलात तर 1-2 तासापूर्वी करायच्या आधी गरम पाण्यामध्ये ते भिजत घाला, म्हणजे ते उकडण्यासाठी तयार होतील। आता मी हा कुकर लावून ठेवत आहे। चांगल्याच्या शिट्या काढूया। तवा गरम केला आहे, 1 छोटा चमचा तेल घेतला आहे। आता वाटण तयार करायचं आहे। 1 कांदा उभा चिरून मी घेतला आहे, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकला आहे। सतत परतत राहायचं आहे। कांदा जो आहे पूर्ण असा चॉकलेटी झाला पाहिजे, चांगला भाजला पाहिजे। मालवणी जेवण म्हटलं की वाटण हे आलंच। आता घेतला आहे 1 वाटी खोबऱ्याचा कीस, सतत परतत राहायचं आहे। खोबऱ्याचा एकदम खमंग वास येईपर्यंत मध्यम आचेवर हे भाजून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे। खोबरं आता मी चांगलं भाजत आहे। आता हे काढून घेऊया। थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचं आहे। मी घातली आहे थोडीशी कोथिंबीर। वाटाणे देखील बघा चांगले शिजले आहेत, चेक करून घेतले आहेत। थोडे वाटाणे मी काढून घेते बाजूला। मिक्सरला आता जे वाटण आपण खोबऱ्याचं वाटलं आहे त्याच्यातच हे वाटाणे घालायचे आहेत आणि हे सुद्धा वाटणाबरोबर वाटून घ्यायचे आहेत। वाटप तयार आहे। एका पातेल्यात तेल गरम केलं आहे, 1 छोटा चमचा फोडणी देऊया। घातली आहे मी लसूण, कढीपत्ता, जिरं, चांगलं तडतडलं की घालायचे आहे चिमूटभर हिंग। आता घालत आहे वाटप जे आपण करून घेतलेलं आहे। त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून जे वाटप लागलेलं असतं ते सुद्धा मी घेतलं आहे। आता जे वाटाणे आहेत ते आपण घालूया, सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया। अर्धा ग्लास मी पाणी घातलं आहे। जसं तुम्हाला पातळ हवं असेल, जाड हवं असेल तसं पाणी घाला। इथे घालायचं आहे तुमच्या घरातला मालवणी मसाला किंवा जो तुम्ही रेग्युलर करता तो मसाला। 1 चमचा मी टाकला आहे लाल तिखट आणि 1 चमचा टाकला आहे मी गरम मसाला। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे। मस्तपैकी खमंग असा वास येतो आहे। काळ्या वाटाण्याचा सांबार आपला तयार आहे। केळीच्या पाण्यामध्ये हा नैवेद्य आपण देवाला अर्पण करतो, पण हा व्हिडिओ मी आधी शूट केल्यामुळे माझ्याकडे केळीचं पान उपलब्ध नाही आहे। काळ्या वाटाण्याचा सांबार, पोळ्या आणि शेगलाची भाजी